हॅलो, वेलकम टू अंजली ब्युटिशियन चॅनल. जवस उकळून त्याचा पॅक करून मी केसांना लावलेला होता. तो कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असणार आणि खरंच सांगते खूप भारी रिझल्ट भेटला. हे बघा माझ्या केसांना कशी शाईन दिसते बघा. आणि खूप सिल्क पण वाटत होते केसांना, कारण मी तुम्हाला नेहमी सांगत असते का शक्यतो तुम्ही बघूनच होम रेमेडीज करत जा, का ज्या गोष्टी सूट होतील का त्याचे तुम्हाला काही साईड इफेक्ट होणार नाही तेच करत जा. आणि मी तुम्हाला त्याच होम रेमेडीज सांगते ज्या नॅचरल आहे, ज्याचा म्हणजे आयुर्वेदिक वापर करतो ना आपण तसं आहे, ज्याच्याने आपल्याला काही साईड इफेक्ट वगैरे काही होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं अगोदर मी ते स्वतः ट्राय करते, त्याच्यानंतरच ते तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते का हा याचा रिझल्ट चांगला आहे किंवा याचा रिझल्ट पण असल्या ना का ह्या फेशियलचा रिझल्ट खूप छान आहे का हे कस्टमरवर माझ्या स्वतःवर मी ते फेशियल वापरले आहेत, ते फेशियल केले आहेत, तर तुम्ही बिंदास करा ते फेशियल, काही प्रॉब्लेम नाही. प्रत्येक गोष्ट तीच मी तुम्हाला सांगत असते. पण मग मी स्वतः जरी असं तुम्हाला सांगते का तुम्ही जास्त होम रेमेडीजच्या मागं लागू नका, पण मग ज्या आहे इफेक्टिव्ह होम रेमेडीज का ज्याच्याने आपल्याला खरंच रिझल्ट भेटणार आहे, मी अशाच होम रेमेडीज तुमच्यासोबत शेअर करते. आणि जसं जवस हा एक असा पदार्थ आहे, म्हणजे एक अशी वस्तू आहे का जे डाएटमध्ये किंवा जे जिम वगैरे करतात त्याची पावडर वगैरे पण खातात, ती खूप फायदेशीर आहे जवस. आणि एक नॅचरल प्रोडक्ट आहे, म्हणजे ते काही केमिकल युक्त वगैरे नाही, जे नॉर्मली आपल्या घरात किंवा शेतकऱ्यांच्या घराचं नेहमीच असतं. आणि जवसची चटणी वगैरे पण बनवते, ते खाय आहे आणि केसांसाठी स्किनसाठी पण खूप हेल्दी आहे. त्याच्यामुळे त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला. आणि काल मी जसं दाखवलं का मी केसांसाठी त्याचा पॅक बनवला होता आणि खरंच खूप इफेक्टिव्ह होता. आणि काहीच झंझट नाही आहे, फक्त उकळवलं, गाळून घ्यायचं आहे आणि त्याचं एकदम जेल फॉर्ममध्ये ते तयार होतं. ते स्किनला किंवा केसांना लावायचं आहे. आणि लावायचं फक्त एवढंच आहे का केसात लावताना मी तुम्हाला त्याच्यात खोबरेल तेल टाकलं होतं आणि आज चेहऱ्याला लावताना त्याच्यात काय टाकलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तसंच तुम्ही चेहऱ्याला ते लावायचं पण आहे. पण स्किन असो किंवा केस असो, खरंच खूप इफेक्टिव्ह आहे. भरपूर अशा लेडीज आहेत का ज्यांना फेशियल वगैरे करायला जमत नाही आणि त्यात आता थंडी चालू आहे झाली आहे, तर स्किन खूप ड्राय किंवा खराब होत असेल, एक्स्ट्रा ड्राय होती का, जसं ड्राय स्किन निघती पण आपली डॅमेज स्किन निघती पण सफेद सफेद असं कातडं निघतं आपलं, तशी स्किन असेल तरी पण खूप इफेक्टिव्ह आहे, कारण आपण त्याच्यात नॅचरल प्रोडक्ट टाकणार आहेत, त्याच्यामुळे त्याचा इफेक्ट जास्तच असणार आहे. आता ज्या लेडीजला फेशियल करायला जमत नाही तसा फेशियलसारखा ग्लो नाही येणार आहे, कारण ॲज अ ब्युटिशियन मी फेशियल जसे करते आणि होम रेमेडीजमध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. का ह्या गोष्टींनी फेशियलसारखा ग्लो येत नाही, पण मग ठीक आहे का तुमचा काळपटपणा किंवा चेहऱ्यावर डॅमेज स्किन असं जास्त ड्राय स्किन असेल किंवा काळपटपणा आहे किंवा चेहरा ग्लो करतो असा इफेक्ट होतो, पण फेशियलसारखा ग्लो येत नाही. कारण फेशियलसाठी आपण पूर्ण जे 4 किंवा 5 स्टेप असतात पूर्ण त्याच्याने मसाज करतो, त्याच्यानंतर मशनरीज वापरतो, वाफ वगैरे देऊन खीळ काढतो आणि ह्या सगळ्या प्रोडक्टनी जो चेहऱ्यावर मसाज होतो त्याचा एक वेगळाच ग्लो आणि इफेक्ट राहतो. आणि माझा स्वतःचा चेहरा पण बघा किंवा मग मी कस्टमरवर पण जे फेशियल तुम्हाला करून दाखवलेले आहेत त्याचा पण तुम्ही रिझल्ट बघितलाच असणार, फेशियलमध्ये काही फरक आहे. पण जर तुम्हाला फेशियल नाही जमत आहे करायला, का फेशियल डायरेक्ट करू शकत नाही आम्ही, त्याच्यासाठी हे आहे, तुम्ही हे पण वापरा. किंवा मी अदरचे पण व्हिडिओ टाकलेले आहेत का तुम्ही क्लेन्झिंग करू शकता, तुम्ही काही करू शकता जर तुम्हाला फेशियल करता येत. जर तुम्हाला स्वतःच्या स्किनची काळजी घ्यायची असेल तर तुम्हाला वाटत असेल का आपली स्किन खूप डॅमेज किंवा खूप खराब झाली आहे आणि जर आपल्याला फेशियल वगैरे नाही करता येते, रेमेडीज तरी ट्राय केल्या पाहिजेत, तर बघा तुम्ही मी काय लावलं आहे आणि कसं लावते ते पण मी तुम्हाला दाखवते. हे मी ते जे जवस होतं ना ते उकळून घेतलं आहे आणि त्यातला गाळून त्याचं जेल काढून त्याच्यामध्ये मी ॲलोवेराचं जेल टाकलेलं आहे. आणि हे बघा मी आता चेहऱ्याला काहीच नाही लावलेलं आहे. हा एक मिनिट,
एक मिनटं तुम्हाला मी पाण्याने क्लीन करून दाखवते. हे बघा, मी चेहऱ्याला काहीच नाही लावलेलं आहे, डायरेक्ट तुम्हाला मी ते पॅक अप्लाय करून दाखवते. हे असं झालेलं आहे, ज्याच्यात मी ॲलोवेरा आणि ते आणि आता हे चेहऱ्यावर मी 10 मिनटं असंच ठेवणार आहे. आणि हो, तुम्हाला असं वाटत असेल का हे जवळ कुठं भेटल, कसं काय झंझट आहे आणायची, तर काहीच नाही. आपण जिथून मसाला घेतो मसाल्याच्या दुकानावर पण अवेलेबल राहतात आणि किराण्याच्या दुकानात सुद्धा राहतात. मी जसं जिथं किराणा भरायला गेले तिथं किराणा घेतल्यानंतर तिथं एका छोट्यासा बर्नीत ठेवलेलं होतं, तर मी फक्त 10 रुपयाचं घेतलं असेल ते, जस्ट ट्रायलसाठी, का एकदा ट्राय करून बघायचं आहे. मी खूप व्हिडिओ किंवा खूप ऐकलेलं आहे का जवसनी खरंच खूप इफेक्ट होतो, म्हणून मी फक्त 10 रुपयाची घेतली होती. आणि त्याच्यानंतर मी काल केसांना पण लावली, आज त्याच्यातनंच थोडीशी स्किनला पण लावली, तरीसुद्धा अजून 2-3 चमचे आहे साईडला पडलेली. म्हणजे फक्त 10 रुपयाची जवस जरी आणली ना तुम्ही, तरीसुद्धा ती इतकी होती का ती चेहऱ्याला पण 10 रुपयामध्ये तुम्ही 2 टाईम आरामशीर वापरू शकता. हे बघा, आता हे 10 मिनटं मी चेहऱ्यावर असंच ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला चेहरा क्लीन करून दाखवते 10 मिनटानंतर. हे बघा, 10 मिनटं झालेली आहेत. आता मी चेहरा वॉश करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. मी अजून पण एकदा सांगते, जर तुम्हाला फेशियल करायला तर तुम्ही ही खरंच एकदा गोष्ट वापरून बघा, खूप भारी रिझल्ट आहे आणि खरंच चेहऱ्यात पण खरंच लगेच फरक वाटतो. आणि हो, तुम्ही हे एकदा ट्राय करा आणि काय तुमचे डाऊट्स असतील ना का नाही याच्याने काय होईल किंवा हे लावलं पाहिजे का नाही, किंवा तुमच्या मनात काय डाऊट्स असतील का, किंवा तुम्ही वापरलं आहे आणि खरंच त्याचा रिझल्ट खूप भारी आहे, कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब पण नक्की करा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, थँक्यू, तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओला खूप भरभरून प्रतिसाद देताय आणि खूप सारं प्रेम देताय, त्याच्याबद्दल सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद.